या सेशनमध्ये आपण पॉवर क्वेरी एडिटर बद्दल जाणून घेणार आहोत, जो की पॉवर बीआयचा वर्कफ्लो आहे, जिथे डेटा प्रिपरेशन ही पहिली स्टेप आहे आणि डेटा प्रिपरेशन मध्ये आपण क्वेरी एडिटरवर काम करतो. तर क्वेरी एडिटर कसं ओपन करायचं? आता हे पॉवर बीआय डेस्कटॉप ओपन झालेलं आहे. ते जो प्रोजेक्ट आपण जो केला आहे, जो सेव्ह केला होता ॲडव्हेंचर वर्क्स प्रोजेक्ट म्हणून, तो मी इथे ओपन केला आहे. आणि तो ओपन केल्यानंतर तुम्हाला आता ही व्हिज्युअलायझेशनची विंडो ओपन झालेली आहे. आता आपल्याला पॉवर क्वेरी एडिटर ओपन करायचं जर असेल तर आपण काय करू शकतो की ट्रान्सफॉर्म डेटा याच्यावर क्लिक जर केलं तर पॉवर क्वेरी एडिटर तुम्ही बघू शकता की एक नवीन विंडो ओपन होते, जिथे पॉवर क्वेरी एडिटर आता आपण एक CSV फाईल डाउनलोड इम्पोर्ट केली होती ह्या पॉवर क्वेरी एडिटरमध्ये. ती इथे दिसते. आता याच्यातलं थोडंफार आपण जाणून घेऊया की इथे काय काय असतं म्हणजे ह्या पॉवर क्वेरी एडिटरमध्ये. तर सुरुवातीला इथे जर बघितलं तर ह्या लेफ्ट साईडला आपण ही जी क्वेरी पेन दिसतोय इथे, तर इथे जो जो काही डेटा आपण इम्पोर्ट करतोय किंवा टेबल जे आहे, जे CSV फाईल कनेक्ट केली तर ते CSV फाईल इथं दिसेल. आता सध्या हा एकच टेबल आहे, परंतु जर जास्त असतील तर वन बाय वन इथे दिसेल आणि जास्त टेबल असेल तर ते हे एकाखाली एक इथे दिसतील. तर हे झालं क्वेरीज. त्यानंतर इथे वरती जे होम मेनू आहे तिथे बरेचसे ऑप्शन्स आहे, म्हणजे जिथे की न्यू सोर्स वगैरे आपण इथं कनेक्ट करू शकतो. त्यानंतर रिसेंट सोर्सेस म्हणजे आपण कोणते घेतले होते ते इथे दिसतात. एंटर डेटा करू शकतो आपण मॅन्युअली. डेटा सोर्स सेटिंग काय असेल तर ती करू शकतो इथं. मॅनेज पॅरामीटर्स, त्यानंतर प्रॉपर्टीज, ॲडव्हान्स एडिटर, मॅनेज डिलीट डुप्लिकेट रेफरन्स, हे आहे ते आपण बघणार आहोत विथ एक्झाम्पल. त्यानंतर अजून एक इथे ना एक चूज कॉलम्स किंवा रिमूव्ह कॉलम्स असतात. म्हणजे इथले काही आपल्याला चूज कॉलम करायचे असेल, याच्यातले कोणते तरी एखादा कॉलम चूज करायचा असेल तर चूज कॉलम आपण हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो आणि त्यातले फक्त हे पर्टिक्युलर ऑप्शन्स म्हणजे आपल्याला जर पाहिजे नसतील हे ऑप्शन, तर आपल्याला हे दोन सिलेक्ट करायचे आणि ओके म्हणायचे. तर हे दोनच ऑप्शन दिसतील. तर हे आपण करू शकतो चूज कॉलमवरती. तर आता मी फक्त रिवर्ट करतोय हे जे चेंजेस आहे ते. आणि आता त्यानंतर रिमूव्ह कॉलम्स, मला काही कॉलम्स रिमूव्ह करायचे असेल, सपोज मला याच्यातला एखादा कॉलम रिमूव्ह करायचा असेल तर हे रिमूव्ह कॉलम ऑप्शन आहे. कीप रोज, काही कॉलम ठेवायचे, काही काढून टाकायचे. रिमूव्ह रोज, कीप रोज, कीप टॉप रोज, कीप बॉटम रोज, कीप रेंज, म्हणजे काही रोज आपल्याला ठेवायचे असतील गरजेनुसार, काही फक्त बॉटमचे रोज ठेवायचे असतील किंवा पर्टिक्युलर रेंजचे रोज ठेवायचे असेल तर ते आपण हे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. कीप डुप्लिकेट्स म्हणून आहे, हे पण आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर रिमूव्ह रोज आपल्याला रिमूव्ह करायचे असेल, टॉप रोज रिमूव्ह करायचे असतील, बॉटम रोज रिमूव्ह करायचे असेल, अल्टरनेट रोज रिमूव्ह करायचे असेल, जशी रिक्वायरमेंट असेल तसे आपण हे ऑप्शन्स यूज करू शकतो. स्प्लिट करू शकतो, कॉलम स्प्लिट करू शकतो बाय डिलिमिटर, बाय नंबर ऑफ कॅरेक्टर्स, बाय पोझिशन्स किंवा बाय अप्पर केस टू लोअर केस, लोअर केस टू अप्पर केस. हे बरेचसे ऑप्शन्स आहे. वन बाय वन आपण जसं पुढे जाऊ तसं आपण सेशन जसं प्रॅक्टिकली घेऊ विथ एक्झाम्पल आपण घेऊया. हे ऑप्शन्स ग्रुप बाय करू शकतो आपण. त्यानंतर आपल्याला इथं यूज फर्स्ट रो ॲज हेडर्स, म्हणजे काही जेव्हा आपण डेटा इम्पोर्ट करतो किंवा कनेक्ट करतो तेव्हा CSV मध्ये फाईलचा जो पहिला रो असतो तो हेडरचं नाव असतात. त्यावेळेस आपल्याला हे यूज फर्स्ट रो ॲज हेडर्स यूज करावं लागतात किंवा यूज फर्स्ट रो हेडर्स ॲज, यूज हेडर्स ॲज फर्स्ट रो डायरेक्टली हे यूज करू शकतो आपण. मर्ज क्वेरीज, अपॉइंट क्वेरीज आहे, हे थोडे ॲडव्हान्स ऑप्शन्स आहे, परंतु आपण हे प्रॅक्टिकली घेणार आहोत पुढे. त्यानंतर इथं जो टेबल दिसेल तो टेबलच्या व्हॅल्यूज इथं दिसतील पूर्ण. याच्यावरती पण आपण राईट क्लिक केलं तर बरेचसे ऑप्शन जे वरती हे होम मेनूमध्ये दिसतात ते इथं दिसतात आणि आपण ते ऑप्शन डायरेक्टली इथे यूज करू शकतो पर्टिक्युलर कॉलमवरती. आता इथे प्रॉपर्टीज मध्ये हे असतंय, इथे नाव, हे ज्या टेबलचं नाव आहे, आता सपोज आता हे ॲडव्हेंचर वर्क्स टेरिटरी लुकअप हे पूर्ण नाव आहे तर हे मी पूर्ण चेंज करतो. तर हे फक्त टेरिटरी लुकअप असं हे नाव आपण चेंज करू शकतो, जेणेकरून ते सोयीस्कर असेल आपल्याला पुढे यूज करण्यासाठी. त्यानंतर एक अप्लाइड स्टेप्स म्हणून असतात तिथं ऑप्शन. स्टेप्समध्ये पॉवर बीआय बऱ्याचशा गोष्टी करतं, म्हणजे जेव्हा आपण डेटा लोड करतो. आता इथे बघू शकता की हे सोर्स आहे. तर सोर्सवर क्लिक केलं ना, आता ही सोर्स आपली अशी फाईल होती. आता तुम्ही बघू शकता की इथं कॉलम वन, कॉलम टू, कॉलम थ्री, कॉलम फोर ही नावं दिलेली आहे इथं. आणि सेल्स टेरिटरी, की रिजन, कंट्री, कॉन्टिनेंट, म्हणजे इथे ते ऑटोमॅटिक असं कन्सिडर करतं की फर्स्ट रो आहे ना ते कॉलम हेडर आहे, म्हणून त्यांनी काय केलं तर प्रमोटेड हेडर्स म्हणून हे स्टेप्स अप्लाय केली. त्यामुळे हे जे नाव आहे ना ते चेंज झाली. आणि त्याच्यानंतर डेटा टाईप, आता जेव्हा आपण डेटा लोड करतो
तेव्हा ते पहिले 200 रोजचा डेटा बघतं आणि त्यानुसार त्याचा डेटा टाईप सिलेक्ट करतं. म्हणजे त्यांनी असं हा जो व्हॅल्यू आहे ना, ही जी टेरिटरी की आहे, त्यात त्यांनी बघितलं असेल की हा जो डेटा आहे नंबर फॉर्मॅटमध्ये, म्हणून तो इथं ऑटोमॅटिक चेंज करेल टू डेसिमल नंबर. तर ते कधी करणार ते आता इथं बघा तुम्ही, इथं या जेव्हा डेटा लोड झाला या प्रमोटेड हेडर्समध्ये, इथं डेटा टाईप चेंज नाही, सगळे एबीसी फॉर्मॅटमध्ये म्हणजे कॅरेक्टर. पण जेव्हा त्याला आयडेंटिफाय केलं तेव्हा हे चेंज डेटा टाईप्स केलं त्याने ऑटोमॅटिक, हा जो डेटा टाईप आहे ना तो चेंज केला टू नंबर. तर अशा पद्धतीने ह्या स्टेप्स ऑटोमॅटिक करतं. आणि याचा जे आहे इथे तुम्ही बघू शकता की हे जे स्टेप्स अप्लाय केल्या त्या इथं तुम्हाला इथे कोडिंगच्या स्वरूपात दिसतात. इथं याला एम लँग्वेज म्हणतात. प्रत्येकाचं असतं. आता सोर्स आपण कोणती फाईल घेतली, CSV डॉट डॉक्युमेंट, मग ती कोणत्या फाईलमध्ये, माझं हे सी ड्राईव्हचं लोकेशन आहे, त्या लोकेशनमधून ती ॲडव्हेंचर्स वर्क्स टेरिटरी लुकअप डॉट CSV फाईल घेतली. त्याचा डिलिमिटर काय, कॉमा डिलिमिटर आहे, कॉलम्स किती, 4, एन्कोडिंग, देन कोड स्टाईल वगैरे, हे जे इंटरनल आहे. आता आपल्याला हे लक्षात ठेवायची गरज नाही, कारण की हे सगळं ऑटोमॅटिक पॉवर BI करतं. तर हे प्रमोटर हेडर्स म्हणून आहे. या प्रमोटेड हेडर्स मध्ये टेबल डॉट प्रमोट हेडर्स हे सोर्स आणि हे पण आहे. इथे ऑटोमॅटिक इंटरनली करता, आपल्याला कधी करायची गरज पडत नाही. वाटलं तर आपण करू शकतो काही चेंजेस इथं, परंतु तशी करायची गरज पडत नाही, हे ऑटोमॅटिक पॉवर BI करतं. म्हणून आपल्याला एवढं हे याचं सिंटॅक्स याच्यात काय नेमकं होतं ते लक्षात घेण्याची गरज नाही एवढं. तर अशा पद्धतीने हा फॉर्म्युला बार आहे इथे. तर अशा पद्धतीने हे हे सर्व ऑप्शन्स आहे. त्यानंतर दुसरा मेनू आहे तो ट्रान्सफॉर्म मेनूचा. तर ट्रान्सफॉर्म मेनू मध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. ट्रान्सपोज, रिव्हर्स रोज, त्यानंतर डिटेक्ट डेटा टाईप, रिनेम, पिव्होट टेबल आहे, पिव्होट कॉलम, अनपिव्होट कॉलम्स, स्प्लिट कॉलम्स, फॉर्मॅट, परत स्टॅटिस्टिक्सचे ऑप्शन्स आहे, मिनिमम मॅक्सिमम सम, डेटचे ऑप्शन आहे. आता इथं मॅथमॅटिकल ऑपरेशन पण आहे, स्टँडर्ड स्पेसिफिक. म्हणजे याच्यावर जर क्लिक केलं हे नंबर फॉर्मॅटमध्ये, तर इथं आपण ऍड, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे ऑपरेशन करू शकतो. ट्रिग्नोमेट्रिक, असे बरेचसे ऑप्शन्स आहे. डेट टाइमचे पण ऑप्शन्स आहे. त्यानंतर ऍड कॉलम हा जो मेनू आहे, तिथे काही कॉलम फ्रॉम एक्झाम्पल्स, कस्टम कॉलम, इनो कस्टम फंक्शन, कंडिशनल कॉलम, इंडेक्स कॉलम, डुप्लिकेट कॉलम्स, हे बरेचसे ऑप्शन्स आहे. जसं जसं आपण पुढे जाऊया तसं प्रॅक्टिकली विथ एक्झाम्पल घेत जाऊ, म्हणजे तुम्हाला समजेल. फॉर्मॅट करू शकतो, अप्पर केस, लोअर केस, त्यानंतर एक्सट्रॅक्ट करू शकतो. पहिले फर्स्ट कॅरेक्टर्स, लास्ट कॅरेक्टर, काही पर्टिक्युलर कॅरेक्टर आपल्याला रेंज मधून एक्सट्रॅक्ट करायचे, एखाद्या डिलिमिटरचे अगोदरचे कॅरेक्टर एक्सट्रॅक्ट करायचे किंवा त्याच्यानंतरचे करायचे, तर ते आपण करू शकतो. बरेचसे ऑप्शन्स आहे इथं. अज्युर मशीन लर्निंग पण आहे, थोडा ऍडव्हान्स आहे, खूप ऍडव्हान्स आहे, म्हणजे क्लाउडच्या रिलेटेड मशीन लर्निंग. तर अशा पद्धतीने हे ऑप्शन्स आहे. जसे की इथं ऍड कॉलम म्हटल्यानंतर आपल्याला नवीन एक कॉलम ऍड होईल, मग दोन कॉलमचं कॅल्क्युलेशन करायचंय आणि त्याचा रिझल्ट आपल्याला तिसऱ्या कॉलम मध्ये स्टोअर करायचा आहे. त्यावेळेस आपण हे ऍड कॉलम हे ऑप्शन यूज करू शकतो. बाकी व्ह्यू मध्ये हे नॉर्मल ऑप्शन्स आहे. टूल्स मध्ये डायग्नोस्टिक्स टूल्स आहे, जेव्हा आपल्याला डेटा खूप असतो, परफॉर्मन्स वगैरे चेक करायचं असेल तेव्हा ते आपण हे चेक यूज करतो, परंतु एवढी गरज पडत नाही त्याची यूज करण्यासाठी. महत्वाचे आपल्याला होम मेनू आहे आणि ट्रान्सफॉर्म मेनू आहे आणि ऍड कॉलम आहे, हे तीन मेनू आहे जे खूप महत्वाचे आहे आणि त्याचं सर्व ऑपरेशन्स आपण परफॉर्म करतो. तर अशा पद्धतीने हे एक क्वेरी एडिटर आहे. हा पूर्ण इंटरफेस मी तुम्हाला समजून सांगितला. याचे ऑप्शन्स वगैरे काय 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 आहे. बरेचसे ऑप्शन्स आपण आता हे पुढे जसे येतील एक्झाम्पल तसे आपण घेणार आहोत. पुढच्या सेशनमध्ये आपण बघूया की ह्या पॉवर क्वेरी एडिटर मध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स कसे परफॉर्म करायचे.